काय जॉगिंग करायला आलीस की काय की फेरफटका मारायला? हो ती कधी इली पुष्पाचा आणि त्याचा वाईच पण पटत नाही, कोणाशीच पटत नाही. तिघ जण भाची आहेत त्याची काय कोणाशीच पटत नाही त्याचा. होय माड्या मी जाती माहिती आहे त्यांका, माहिती मावशी कशी आहे ती. कांसलातलं वड त्याच्या हे ही का पिकी मावशी म्हणा, ही बघा याचे केस पिकले. त्या का काय सांगा, हा शेण लावूया हिरवे करूया. तर उद्या आमच्याकडे कुस्ती आहे दीपिकाची आणि मावशीची आणि भाचीची, बघूया कोण मारतात. ग्राउंड सारवलेला पिंक्यान, तुमची तयारी असतात त्या संध्याकाळी. ऐक ककडे नाही. मी एक जर लात मारले तर माणूस पुढचा आउट होईल. म्हणजे पुष्पा आउट करणार था. शब्दात तुका पुष्पा मारायक घातल्या ना त्यांनी. तर मंडळी अशा प्रकारे 3 कोपरे जोडून झालेले आहेत आणि याकडे सकाळचा भुसकाट ठेवलेला. तर आत्ता ह्या करूचा वारीवचा जरासा त्याच्यात कुळी देत थोडेफार, आणि 3 कोपरे अजून सुकत घातलेलो तो उद्या जोडणार. ती पळाली हो मग वाली खा. हे असा नसा अर्धे वाली हेनीच खाल्यानं. पाणी पिऊ नको की व्हायच. सोडा वारे बाय मधी धर तारपती बस सरळ कळाला. ताडपत्री सरळ झाली ती. सोडविंग की आता पटापट चल. रापत राहून पाणी आणलं थंड वावडेचा. काढा लवकर. ह्या कोपऱ्यात सारून जोडताच तर भारी जोडलो. ह्या कोपऱ्यात जोडू करू काय हो. ही शेंग मारणाची हा बघा. आमचं कोळीत काढूच आणि यांची शेंग खाऊची नाही ती. मग काय सांगा काय केले नाही आता घर घालणार आणि उतू पिऊ हा जाडी हा खाऊची तान. पण शेंग नाही कशी काय एवढी होय ना. पण जून झाली ना. जून झाली ना. जून झाली. मुंगळी लागली सगळ्यांका आमच्या वा. घर खायच्या मध्ये किती येते ती बघा ती जाडी, ती बघा ती एक जाडी. नाही करणार ते काढून घेतले ना की ते जसे झाडी बाजू घ्यायचे. हा झाडी बाजू घ्याय होय तर पोटी फुटलं. मुठी मरणाचेच आहेत पवारांचे. खावा खावा किती ते मुठी. अकडे वाली बघा किती मरणाचे अडतो नाद धरले. भाज्ये पुरते गावले ना. मग गॅस इलो विचारून येते. हा नाही तर त्यांचा व्हिडिओच करते. आमको गॅस बुकिंग झालो आणि इलो नाही कसो काय इले.
आमचा इला हो हो कांदे 5 रुपयानंच आहे. 5 रुपये किलो म्हणजे कांदो झालो किती एक पडलो किती शेतकऱ्यांचा कपाळ काय मिळतं मग? 18 रुपये. किलो काय 5 रुपये किलो घाटाव बातम्या तर बघा, आम्ही बातम्या बघतो. बाजारात 30 रुपये. मग 40 होते 30 रुपये आहे. आमच्या गावात 30 आणि 20 वालेच असतात. तर हे बघा इकडे बुसकाट वारवीचे आहे बघा बंद नाही ते कार्बन नाही. धर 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 ते मातो का मत पाहून हो, आणलं ना, काम करतो. काय तरी सांगत बसतात, मस्त बाबा. त्याने दांडे मारले ना हो, दांडे, उगाच. नाव नाही मारलं. काहीतरी माशावर नाव होतं तुम्हाला. माझी मम्मी माका दररोज बुधवारच्या बाजारात मारतात. ते तर भारी झालं. हो नाही ते बोल लावणार म्हणजे का तू मला माहिती आहे ना मग माझ्या वारात हो कोण हो बुधवारच्या मासे नाही का तू मला म्हणणार का गावलं मरतेच मी. मरतेच. त्याकडे शेंगे आहेत हा एकाव सवय लागली मोबाईल हातात नशी घेऊची काय जॉगिंग करायला आलीस की काय की फेरफटका मारायला फेर फटका मारा. हे बघ हे तुझ्या कुळीत घेऊन जा बाबा दोन्ही माका न. माती. होय ना बा मसाला पेटीत घालायची गरज नाही ना गरज नाही ना. किती केलं तर भारी लागतं. त्याच्यातच जीवनसत्व असतं माहिती आहे मावशे. तुमचं सिलेंडर येईल गो बाय धर जा ताडपत्री तर खेळ नको तुझ्या खेळ नको. तर मंडळी वारो गेल्या कारणाने बघा अर्धा राहुला परतचा वारेवचा राहुला त्यामुळे तसाच ठेवला आणि आता मी घरात चालला खळा सारूचा घरा कारण उद्या परत कुठीच जोडूचा त्यामुळे आताच खळा सारूचा त्यामुळे पिंक्याने मी चाललोय मग अजून झाले नाहीत गो फुगले नाही ते फुगले नाही असे. काय काय कळत नाही घातलंय गोवर खत बीत घातलंय चांगला म्हणून ते बाळावले तरी नाही एवढू शेवते कोणते तरी बघले मोठे झालेले. ते कोणाचे नाहीत एवढेच आहेत ते मोठे झाले. पावसाचे ढग बघ काय येतात मध्ये मध्ये तर मंडळी तकडचा वारे उचारवलाच तर वारू गेल्यामुळे आणि आता हे बघा पुन्हा परत सारवण्याचं काम जोरदार चालू आहे बायचा मरण काढूचा काढले नाही आहे यांनी आणि पुष्पाची आत्ताच लिहिली आहे. हो ती कधी इली आत्ताची. आम्ही कोळीत बिळीत जोडून झाल्यावर हो बाय आयता काय सारवतं पाणी घे गं बाई, पाणी भर. तेव्हा नाही या बघा पिंकी असताना आमका कामाची काळजी करू नको आग करून टाकीत त्या सगळ्याची पंप चालू केल्यान रे माका माहिती केलं. अकडे पाणी लावूये तू पाणी लावूये झाडांका पाणी लावूये आणि अकडे आहे लाकडा पुंजावतो हे बघा पावसामुळे सगळी व्यवस्था करूची लागता आमका ही लाकडांची मोठी तर मंडळी अशा प्रकारे आता सगळी आपली कामं चाललेलीच आहेत चालू आहेत आणि आता पक्षी बघा किती येतील हे बघा स्प्रिंकलर लावल्यावर पक्षी येतात आंघोळ करू मस्तपैकी हे बघ चिमणी बघा इथे हे एक मस्त वाटतं मजा वाटतं आमकाही की पक्षी येतात इथे आंघोळ वगैरे करू
आणि यामुळे झाडांकाही पोपटींका पाणी मिळतं आणि ही बघा आता मिरी कप पण मिळतं. हे दोन्ही कामं होतात. तू नाच बघू आधी. नाच ग उमा कशी मी नाचू. ही बैली नाचणारी दोघा जण. ह्याचं व्हिडिओच करते आता, थांबा गंमत बघायची. दे मावशे पाणी. सारवान असा चकचकीत हो कव्या चकचकीत एकदम. ह्या का पाणी घेऊन सारव कण्णीचा. कचऱ्याची हे बघा, हे बघा कचऱ्याची गाडी काय वाळात टाकून दिलेले आहेत काय गो. काय बती तुम्ही गावात तुमका शिरटा होते. थांबा बोलली नाही ते गेली उडत. येतली ती माझ्याकडे केव्हा तरी. टपात पाणी नाही. एकदम पाणी यार सकाळी या बाजून घेऊ नको या कळतं ना उद्या. बाय पुन्हा सारवा बाईच्याकडे शान टाकून. मग तू का अक्कल नको त्याच्याकडे झाडू देणारा कोण. मी सारा ना म्हणजे तू का अक्कल नको. शेण त्याका लोटत नाही का कचरो मारूक येत नाही का शेण सारूक शिकवतास तुम्ही मेला की. बिचारा काम करता म्हणून तुझा जमला. दुपारी दांडे मारले नाहीत कुळदार तुझ्यासारख्या ना. तू आरामात झोपान 5-6 वाजता येईल. काय केलं ता सांग. माझ कामाक नव्हते. 4-5 लाकडा ऐता काय पाणी आणता की ना आता शाना. नानांच्या भाषेत काय सारवलं बायन आमच्या. एका शेणच लागला नाही पिंके. पाणीच आता. उद्या जर तो गेलो की मी धोंड्या घेऊन मारतलंय नाही तर काठी घेतलं. नंदन केलं नंदन का तू केले तर हा 500 रुपये असते तर द्यायची. जोडू का जाणार तू. आमचा काय कुळको समजता की पुष्पाचा आणि त्याचा वाईच पण पटत नाही. कोणाशीच पटत नाही. तिघं जण भाची आहेत त्याची काय कोणाशीच पटत नाही त्याचा. आम्ही पटून घेता. आमका माहिती आहे मावशी आमची कशी आहे. होय माड्या मी जाती माहिती आहे त्यांना. माहिती मावशी कशी आहे ती. तर मंडळी अशा प्रकारे बघा खळा सारवतात. भांडत सारवतात पण सारवतं. पाणी उतूक सांगणे तुका तुका घेऊन जातोय. औषधी खाऊया पाणी होया धरून घेऊन झालेला. मी सारवला तरी सुकला. तुम्ही सारव. पाणी यार क्या सारवलंस तर सुकत नाही तर का. तू काय फक्त खाऊकच येतं बाकी तुझा उपयोग काय नाही. शून्य. शून्य. तुका किती काय केला तरी शून्य तू सांगशील. मूर्ख. हे ही का पिकी मावशे म्हणा. ही बघा ह्याचे केस पिकले. काहीतरी हे ही का पिकी मावशे म्हणा. हिचे केस पिकले. काय गे तो टेरस पिचून गेलो. मेहंदी लावतो मेहंदी. त्या काय सांगा. हा शेण लावूया हिरवे करूया. गो काय आणलास गो. 4 दिवस होते. ही पोपटी आहेत ना पोपटी कलरचे. बघू देखवा हा हे लांबडे आहेत. तू कशी आमका तिसाक 2 ना. गो कधी जातलं. सोमवार रविवारी घेऊन यावा. घेऊन येवा गो.
काय बघ रविवारी घेऊन येशा ना इंका काय रे झाला ही मार खाण्याची ही वसडत एक नंबरची नाही थैली ही बघा त्यांना कळतच नाही ए भरली हरली ए त्याच्यात नको माडच सोड ए ऐतेसो पाईप धर पाणी कसा येत त्या माडांक कधी घालतात त्या 3 पाईप अकडे ऐसून जा कुंडेत खायच्या पाणी हयचर धर हयचर त्याच्यानंतर ह्या माडाक घालायचा त्याच्यानंतर ह्या माडाक आणि त्याच्यानंतर अजून घालू गाव्या नंतर ह्या हरलेत तर म्हणजे चला अशा प्रकारे आता आपण जाऊया घरात आणि ह्या आमची 2 मावशी आणि भाची आहेत ते वसाडत मावशी दीपिकाची मावशी कांसलातलं वड त्याच्या बघूया कोण कोणा तुमची पिंके तर उद्या आमच्याकडे कुस्ती आहे दीपिकाची आणि मावशीची आणि भाचीची बघूया कोण मारतात जर तुका मारले ऐक अकडे बघ काय तरानत नाही माझ्या पोटातच दुखता आईच्या गावात माका पण बाबा तरान नाही कसा घरी मारल्यानंतर हे का हसती लोक कोणा काय बोलते नाही तेव्हा स्पर्धक म्हणून खेळणार ती कुस्ती स्पर्धक मावशी आणि भाची असा ना छे लोक बघूया. मला खबरच पडते कसे कमेंट काही टाकते ते तो विचार कर कमेंट काय टाकते बघा बाई. स्पर्धक म्हणून खेळू शकतास बाय तू अजिबात नको असा नसता छे आमच्या माका कोण कळतं वेगळं मामा वाजूक रवात तुम्ही मारा तू पाणी दे कोण नाही मारत लावूया तर बघा उद्या पण लावू ग्राउंड नको गरज नाही आता पाहिजे मगाशी वारवलं ना पिंके ग्राउंड सारवलेला पिंक्यान तुमची तयारी असतात त्या संध्याकाळी तूच तर काय ते कुस्ते कर आणि तूच घे त्याच्यावर आमका वेळच नाही मी एक जर लात मारले तर माणूस पुढचा आउट होईल हा हा म्हणजे पुष्पा आउट करणार था काय त्याने डायरेक्ट जाग्यावर शब्दात तुका पुष्पा माराक घातल्या ना त्याने पण मी ही गोष्ट मी पुष्पा मावशक बोलले नाही मी दुसऱ्या म्हणजे पुन्हा मावशक बोललं नाही कोणाक नाही खायचा मावशक नाही मामाक नाही कोणाक नाही पाणी यार बॉल धर अकडे घाला था बाद झाला कोणा गोमी दाव तर चला मंडळी अशा प्रकारे इथे थांबूया पुन्हा भेटूया आपल्या पुढच्या भागात तोपर्यंत बाय बाय